सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर टीका केली होती. या टीकेला उत्तर देताना नारायण राणेंनी अजित पवारांना राणे स्टाईल इशारा दिलाय. बारामती देऊन 12 वाजवेन असा इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे. अजित दादाला कितपत राजकारण बारामतीच्या बाहेर कळतं मला माहित नाही. खरं मला त्याच्याबद्दल बोलायची घाई नाही. तो ज्या प्रकारचा राजकारणी आहे ना त्याबद्दल बोलू नये. आणि बारामतीच्या बाहेर त्यांनी दुसऱ्यांचे बारसे करायला जाऊ पण नाही, नाव ठेवायचं जाऊ नये. माझ्या फंदात पडू नका, नाही तर पुण्याला येऊन 12 वाजवीन मी पुण्याला येऊ. मी माझं कार्यक्षेत्र पहिलं मुंबईत आणि या बाळासाहेबांनी मला कोकणात पाठवलं. तिकडून सलग 6 वेळा निवडून आलो, एक नाही 6 वेळा. त्यानंतर मला सांगितलं पक्षाने, काँग्रेसच्या माननीय सोनिया गांधींनी की आप बांद्रा में खडे हो जाए. मग त्यांच्या म्हणण्यासर उभा राहिलो. माझ्या मतदारसंघात नाही उभा राहिलो. आणि पाडणं महिला असो पुरुष उमेदवार त्या महिला आणि पुरुषामध्ये काय आता ती आहे का त्यांच्याकडे? आता कोणाकडे आहे म्हणा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.